दादाक मात्र वारंवार भेटतात ते बघा. कॅच, वेल कॅच, वेल कॅच, वेल कॅच. हे बघा. तरी तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंजळकर. आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर मी इलाय माझ्या गावात म्हणजे हिंदळ्यात. आणि हिंदळ्यात दिल्यानंतर काय नाही काय म्हणून तरी मी बनवते. तर सगळ्या अगोदर तुमका ती सगळ्यांका माझ्याकडनं गुड मॉर्निंग. जे माझी व्हिडिओ सकाळी बघत असतील आणि जे कोण दुपारी बघत असतील त्यांच्यासाठी गुड आफ्टरनून. आणि आत्ता पण दुपारच झाली, असा मग वाटतं 12:30 वाजले असतील. होय, 12:30 वाजले. तर हईल्यानंतर मी काय ना काय व्हिडिओ बनवतेच. मग भले 2 दिवस जरी रवले, 3 दिवस जरी रवले, तरी काय नाही काय म्हणून तरी मी बनवते. तर कालपासून चाललेला की काहीतरी बनवायचं, पण काल थोडंफार पाऊस लागलेलो, त्यामुळे घरातनं बाहेर पडायला भेटला नाही. आणि उठल्यानंतर भाऊ म्हणजे मागच्या वेळी तुम्ही बघितलाच माझा सक्को भाऊ सुमित. तर सुमित बोललो की आपण आज करप काढूक जाय. तर ते करप काढतात पाण्यात उतरण. तर त्याका मी बोललोय करप नको, आपण काहीतरी करप. पण ह्या ना बहुतेक लोकांना माहिती असं करप म्हणजे पण. आणि त्याका मी बोललोय की ज्या म्हणजे ह्या आपल्या कोकणातल्या कमी लोकांना माहिती आहे. तर तो प्रकार असा म्हारे म्हणून असतो एक प्रकार, म्हणजे तो चिखलात भेटता. आणि ह्या कोकणातल्या कमी लोकांना माहिती असा की म्हारे म्हणजे काय. तर म्हारे कसे काढतात, तर आपल्याक आज ता दाखवू तर दुपारी जाऊचा आणि त्या म्हारे काढूक जाऊचा असत त्यावेळी नदीत सुकती असा होई. सुकती म्हणजे पाणी कमी असा गावा. तर मी ताच बघूसाठी इल्लोय ब्रिजवरती. आणि ब्रिजवरनं आपल्याक समजता. तर ह्या आपला हिंदळे मिडगावचा ब्रिज असा. तर हईले आता वाजले आहेत 12:30 पावणे 1 झालो. तर मग आता मी आता बघितलंय, तर ह्या बघा बघितलंय तर भरती असं. तर आपल्या घरचा जो काहीच उपयोग नाही. आता मला वाटतं ह्या एक 2:30-3 वाजेपर्यंत सुकती लागत. तर मग चला मी आता जाते पुन्हा एकदा घरात. आणि घरात गेल्यानंतर दुपारी जेवून झाल्यानंतर आपण 2:30 वाजता डायरेक्ट भेटूया नदीकडे, म्हणजे जिकडे आपल्या ते म्हारे काढूचे. आणि ते म्हारे कशा प्रकारचे कसे काढतले त्या तुमका मी लवकरच दाखवेन. तर चला मग माझ्यासोबत चालू राहा. आणि कोण जेवला नसेल तर लवकर जेवा आणि माझ्या व्हिडिओवरती चालू राहा. तर मित्रांनो, आम्ही इलाव जाग्यावरती, मी आणि पप्पा इलेत. तर बघूया भाव आणि आपलं सतीश मामा म्हणून का. तर ते दोघं जण येतील आता, त्याच्यावरनं समजा आपल्याक. इले तर कामाक आपल्या सुरुवात झाली असा. आणि दादाक इल्याक 2 भेटले ना रे, 2 भेटले. ह्यो आमचो सतीश मामा हळूहळू जाते. पाणी बघा किती. हा बघा, मोबाईल जर पडलो तर 1 नंबर मी कामाक लागतले. थांबा जरा. एवढा पाणी झाला बघा, एवढा पाणी झाला, कंबरभर पाणी झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अजून आटाचा. तर बघा मेहनत कशी असतात ती. तर हे बघा, हे 2 भेटले. एका बोलतात मित्रांनो मार आहे, एका भेटली दाखव. हा, ह्यो सतीश मामान काढला निकडचो. तर हे बघा, ह्या कोयता आणि कोयत्यान ह्या असा मातीत ओढूचा लागता. आणि जर समजा आवाज इल्यानंतर ओळखान जायचं की आतमध्ये मारा आहे असा. मग त्या जागेत हात घालून शोधायचो. तर बघा असा करूचा लागता. इकडे सतीश मामा करता. दाखव जरा जवळ काढून.
बघा असं असतं आणि ह्याच्या आतमध्ये मांस असता मित्रांनो. तर त्या एकदम चवीक एकदम भारी असता. तर असाच पुढे पुढे बघूया आपल्याला भेटतात काय. आय ग पायाक लागला रे. बघा अशी काही ना काही दुखापत होणार. बघा सांभाळून करू जास्त सगळा. आय ग बघा लागला पाया. याला बोलतात मेहनत आणि मेहनतीचं फळ नक्कीच भेटणार मित्रांनो. आणि अशा ठिकाणी ह्याचा आवाज येलो काय रे. होय ना दगड की काय. नाही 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 दगड नाही. सतीश मामाक भेटलो. इल इल तुझ्याकडेच येतील आता. खया तुला खय शोध शोध शोध. भेटलो भेटलो. या बघा ते मेहनत. तर ह्यो असा आमचो म्हार आहे. जर दुसरी गोष्ट म्हणजे खरोखरच कोकणातल्या कमी लोक. आणि ह्या बघा बोलता बोलता परत दुसरीकडे लागलो. तर बघा मेहनत शब्द बोलल्यानंतर आपल्या खरोखर मेहनतीचा फळ भेटता. आणि काय सांगत होते हां दुसरी गोष्ट म्हणजे खरोखरच आपल्या कोकणातल्या कमी लोकांना माहिती असा. म्हणजे बहुतेक लोकांना करप माहिती असा. त्याच्यानंतर मुळे माहिती असत. त्याच्यानंतर काय बोलतात ते तसरे काय बोलतात ना रे तसरे. पण हे बघा परत एकदा भेटलो. हो बघा हो बघा हो बघा. तर आता जातोय मी सतीश मामाकडे. तो बोललो तिकडे पण त्याला भेटले आहेत. तर चला बाप्पनो भेटत भेटत भेटत. बघा आता म्हणजे हैसून एवढीशा जागेपर्यंत जवळजवळ मला वाटतं 1.5 मिनिटच झाला असतात. आणि या 1.5 मिनिटात हे बघा 4 भेटले. ते बघा तो बघा परत 5 भेटलो. खरोखरच खरोखरच तुका ना ह्या पट्ट्यात भेटतील. खाली नको भेटत बघा. आणि मोठो असा हो खरोखरच मोठो असा. हे उचल पडलो माझ्या हातात. मी आता जाते पिशवीत ठेवते थोड्या वेळासाठी. कॅमेरा बंद. उतरला काय हो पाणी. तिकडे पप्पा बसले असत. पहिल्या जाऊ पाणी एवढ्यात नाही सुकत. वेळ अजून थोडीशी अजून भरती असा मित्रांनो. दादा म्हणते इकडे आवाज काहीतरी येईल होते का. तर बघा असा करू त्याला. हा बघा हा बघा असा आवाज येणार. हा बघा मित्रांनो असा आवाज येणार. तेव्हा मग असं आपल्याला काहीतरी भेटणार. भेटणार म्हणजे हे का बोलतात मार आहे. आणि ह्या प्रत्येकांच्या म्हणजे प्रत्येक नदीकडे भेटतं असं काय विषय नाही. कारण काय ज्या नदीच्या बाजूक असा चिखल किंवा ते का आमच्याकडे खाजण बोलतात. तर ह्या असा असात खाजण तिकडेच मारं भेटणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कणकोलीत पण नदी असा. पण त्या नदीक असा काय नाही. त्या नदीच्या बाजूक ती नदीच ऑलरेडी मागकोटा म्हणजे एकदम अशी दगडांनी सक्कऱ्यांनी भरलेली असा. तर त्याचा काय उपयोग नाही. हे बघा
इकडे पण आवाज दिलो काहीतरी दगड असतो वाटतं. नाही दगड होतो. तर सगळ्या नदीकडे भेटत असं काय नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही नदी असा खाऱ्या पाण्याची खाडी असा. आणि माझ्या पायाक जखम झाली आणि जखम झाल्यामुळे खारा पाणी पायाक लय झोंबक लागला. आता कंटाळो पण इलो. मेहनत भरती बोलता सुट्टी असती तर आपल्या ही जागा सगळी म्हणजे एवढी जागा आहे ह्या जागेत पण आपल्या करू भेटला असता. पण पाण्यामुळे आपल्या करू भेटत नाही. आणि आजची सुट्टी लय लेट असं मगाशी सतीश मामा बोलत होतो की आज उशिरा सुट्टी लागणार. तर मित्रांनो पाणी बघा पुन्हा एकदा किती असा एवढा पाणी कंबरभर. नाही नाही म्हणता एवढ्या पाण्यात आम्ही कणकोलीत पोहताव भेटलो. हा पाहुले मित्रांनो या वाटता एकदम सोप्या आणि साधा काम पण खरंच साधा काम नाही मी चलते असं आहे. पाणी बघा भरपूर हे बघा पोटापर्यंत म्हणजे कमरेपर्यंत पाणी असा आणि खाली संपूर्ण चिक्कल असा म्हणजे अर्धा अर्धा फूट पाय जमिनीत जातात. आणि अशी पावलं टाकून हळूहळू हळू चलायचं लागतं. आणि बायचान्स जर समजा बॅलन्स गेलो तोल गेलो तर मात्र मी बुडतलोच. पण माझा मोबाईल विचारू बुडतलो आणि मोबाईल बुडलो की तुमचं ब्लॉग माझ्या घर तुमचं ब्लॉग आहेच. मग मोबाईल रिपेअर होईल की नाही त्याची गॅरंटी नाही. आपल्याकडे काय वॉटरप्रूफ मोबाईल नाही. आपण काय आयफोन याचा कायचा बघा आपल्याकडे काय आयफोन नाही गरिबांचे मोबाईल. सपोर्ट करा हो मित्रांनो सपोर्ट करा. सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा प्लीज. आणि तुमच्या भावाकडे आयफोन येऊ दे असं काहीतरी करा. हे गणराया जरा त्याचा चिक्कल असता तो जरा साफ करायचा म्हणजे काय जास्त आपल्या पिशवीत चिक्कल राहणार नाही. आणि मच्छर लय दमवता. टी शर्ट काढलंय त्यामुळे व्यवस्थित चावता. से बोलते मेहनत. पाणी बघा पाणी नाही. तर मित्रांनो बरंच वेळ झालो आणि बरेच वेळ आपल्याला आता काय भेटत नाही असा. पाण्याने सगळे वांदे गेले ना बघा पाणी बघा. आणि दादा बोलता की जाऊया घरात हे भेटले त्याचं समाधान मानूया. खरोखर जर सुकती असती साप जर सुकला असता तर नक्कीच आपल्याक त्याच्यापेक्षा आपल्याक जास्त भेटले असते. तर करप पण असत आहे. हळूहळू जाऊ काय बघा करपाचं दगड
अवकाशपणे जाऊ खवा तर आपण ह्या घनदाट जंगलात ना बाहेर इलाव आपल्या नदीत बघा या अशीच आतमध्ये तिकडेपर्यंत सगळा असं पुरा जंगल आणि ह्या सगळीकडे जर तुम्ही फिरलास तर तुमका नक्की जास्त भेटतील आणि ऐकू लागला घेणार आईचा घो करप करप असा खरोखर सांभाळून पाय टाकूचे लागतील. तर तुमका आता दिसत असात ब्रिज जिकडून आपण या व्हिडिओची सुरुवात केला होता सकाळी तर ताचचा ब्रिज आणि तिकडे होते मी सकाळी व्हिडिओ करताना आणि नंतर मग इकडे आपला इंधळे गाव आणि तिकडे सगळे आपण बाईक वगैरे लावलेले असतात. माझी बाईक दादाची बाईक तिकडे लावलेली असा. पुढे सतीश मामा चालता. तर आता हळूहळू आपण जाऊया डायरेक्ट किनाऱ्यावरती जाऊन भेटूया कारण का पायाक करप लागतात पायाक त्यामुळे आता व्हिडिओ थोडं वेळ बंद करतोय. डायरेक्ट किनाऱ्यावरती आपण भेटूया. तर फायनली आम्ही इकडे पोहोचलो. तिकडनं इकडे येईपर्यंत जवळजवळ 15-20 मिनटं लागली. म्हणजे सहजपणे आपण जो मार्ग 5 मिनटात पार करणार होता सहज आपल्याला लागली 15 मिनटं आणि व्यवस्थितमध्ये पाय कापलेले असते ते बघा काय झाला तर बघा व्यवस्थित माझं पण पाय लागले होत व्यवस्थित पण माझ्या एवढा नाही लागत. हे बघा अजून असा खाली हे बघा टाकूचा लागतं बाबा मेहनत. हे बघा तुमच्या काही लागली त्यांका सवय. तर तिकडे आपले गाडे लागले असतात बघा 2. तर मित्रांनो आजची व्हिडिओ हेच संपवतोय. ही जर व्हिडिओ तुमका जर नक्की आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ह्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असतात तर आमच्या कोण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला आजची व्हिडिओ हेच संपवतोय. लवकरच भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.